फाटल्या असेंब्ली सेशनात आणि प्रामुख्यान गोंयांत जेन्ना इलेक्शन्स जाल्यो फाटल्या आमच्यो जिल्हा परिषदेच्यो त्या टायमार मुख्यमंत्र्यांनी 102 कोटीची आर्थिक मदत जी आसा ह्या ट्रक ड्रायव्हरांक आमच्यासाठी आसा पळय काडून दवरलेली आसा आणि त्यांच्यासाठी जाहीर केली आणि जी आर्थिक मदत जी आसा ती ह्या ट्रक ड्रायव्हरांक मेळ्ळी ना। ह्या सगळ्या पार्श्वभूमीर हांव सरकारा कडेन मागता आणि विशेष करून खाण मंत्री आणि त्याच प्रमाणे आमचे माननीय मुख्यमंत्री श्री पार्सेकर त्यांच्यानी 102 कोटीची आर्थिक मदत जाहीर केलेली जी आसली पळय ही आर्थिक मदत खंय गेली असो मोठो प्रश्न शिवसेनेचो आसा। आणि ही आर्थिक मदत जी आसा ही एअरपोर्टासाठी थंय हे केली का पणजीचो तिसरो जो ब्रिज जो आसा पळय त्यासाठी दिली किंवा जी बाकीची सामाजिक जी सुरक्षा जी योजना आसा पळय त्यासाठी दिलेली आसा हिची चौकशी आसा पळय ती जावपाक जाय आणि ही आर्थिक मदत जर आमच्यासाठी जर मंजूर केल्ली आसा जाल्यार आर्थिक मदत ती आमकां मेळपाक जाय। लोकमान्य टिळक जर आज असले असते तर त्यांनी पहिल्यांदा सरकारला एक प्रश्न विचारला असता की या सरकारचे गुडघे ठिकाणावर आहेत काय? डोकं नाही, कारण यांची या सरकारची अक्कल संपूर्ण आता गुडघ्यात आली आहे, कुठेही डोक्यात अक्कल नाही। आणि आज इतके मोठे प्रश्न आजपासून डोळ्यासमोर दिसत आहेत लोकांना आणि कितीतरी प्रश्न आज हे सरकार हाताळण्यास अक्षम म्हणजे शक्य झाले नाही त्यांना आणि त्याच्या कारणाने हे सरकार कुठेतरी हरल्यासारखं वाटतं। असाच एक शिवसेना संचारी ऑल ओव्हर ट्रक ड्रायव्हर्स युनियन यांनी एक प्रश्न तसाच लावायचा प्रयत्न केला आहे, त्यासाठी ते एक आंदोलन करणार आहे। तुम्हाला कदाचित कल्पना असेल तर 28 जुलै या दिवशी साखळी येथे जवळजवळ 950 ट्रक ड्रायव्हरांनी मोठ्या प्रमाणात मोर्चा काढला होता आणि मोठी सभा घेतली होती आणि या सभेत त्यांनी आपले सगळे प्रश्न मांडले होते जे सरकारपर्यंत पोहोचले। आता हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे आणि त्यासाठी 4 ऑगस्ट सकाळी 10:30 वाजता ठार बांदोडा इथे पुन्हा एकदा अशीच मोठी सभा घ्यायची ठरवलेली आहे। साधारणपणे या सभेला 1,500 ते 2,000 पर्यंत ट्रक ड्रायव्हर्स उपस्थित राहतील आणि तिथून मग मोर्चा काढण्यात येईल आणि आपले हे प्रश्न लोकांसमोर, जनतेसमोर आणि सरकारसमोर मांडण्याचा प्रयत्न करण्यात येईल।